2019 पासून महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा देशाच्या राजकारणात सतत बदल होताना आपल्याला दिसतात। विरोधक सत्तेत जातात व सत्तेतल्या विरोधात बसताना आपल्याला सतत दिसत असतात। पण यामध्ये जे स्थानिक नेते आहेत त्या प्रत्येक पक्षाचे त्यांची कुठेतरी गोची होताना आपल्याला दिसते। यामध्ये सर्वात महत्त्वाचं नाव येतं मराठवाड्यातून पंकजाताई मुंडे। पंकजाताई मुंडे यांचा 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला। त्या परळी मतदारसंघात विधानसभेची निवडणूक लढल्या आणि त्यांचा धनंजय मुंडे यांनी त्यांचे चुलत भाऊ यांनी पराभव केला। तेव्हापासून पंकजा मुंडे यांचं भाजपानं कुठंच राजकीय पुनर्वसन केलं नाही। मध्यंतरी त्या भाजपाच्या राष्ट्रीय सचिव झाल्या, पण त्या व्यतिरिक्त त्यांना ना विधान परिषदेवर पाठवलं ना राज्यसभेवर त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं। तेव्हापासून पंकजा मुंडे कुठंतरी राजकारणापासून दूर आहेत किंवा पक्षीय जबाबदारीपासून दूर आहेत असं आपण म्हणू शकतो। पण आता मध्येच काय झालं की शिंदे आणि फडणवीस यांचं सरकार जेव्हा स्थापन झालं तेव्हा देखील त्या सक्रिय झाल्या। पण मध्येच काय झालं, आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एक गट फुटून सत्तेत सहभागी झाला। या फुटलेल्या गटामध्ये स्वतः त्यांचे भाऊ धनंजय मुंडे हे देखील होते। ते सरकारमध्ये कृषी मंत्री झाले आणि पुन्हा एकदा त्यांचा संभ्रम त्यांच्याविषयीचा संभ्रम वाढला। पंकजाताई मुंडे कुठेतरी काँग्रेसमध्ये जाणार, BRS मध्ये जाणार, शिवसेनेत जाणार, राष्ट्रवादी जाणार अशी अनेक अफवा उठत असतात। पंकजाताई पक्षांतर करणार असे अनेक मुद्दे येत असतात। पण पंकजाताई मुंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन या सर्व मुद्द्यांवर पांघरून घातलं। त्या भाजपा सोडून कुठेही जाणार नाहीत त्यांनी ठाम सांगितलं। बरं, आता धनंजय मुंडे हे महाराष्ट्राच्या शासनामध्ये मंत्री झाले आणि त्या शासनामध्ये भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना असे 3 पक्ष एकत्र आहेत। पण पंकजाताई मुंडे यांचा जो राजकीय प्रबळ विरोधी आहे किंवा विरोधक आहे ते धनंजय मुंडे हे सत्तेत आहेत। मग आता पंकजाताईंचं काय? मग आता काल परवा भाजपाच्या राष्ट्रीय जी कार्यकारिणी समिती आहे त्यामध्ये 38 सदस्यांची नियुक्ती करण्यात आली। यामध्ये महाराष्ट्रातून प्रामुख्याने 3 नाव आले, विनोद तावडे, विजय रहाटकर आणि पंकजाताई मुंडे। मग पंकजाताई मुंडे यांचं कुठंतरी केंद्रीय राजकारणात पुनर्वसन केलं जातंय का? मग महाराष्ट्रापासून त्यांना वेगळं ठेवून कुठंतरी केंद्रात त्यांना प्रोड्यूस केलं जातंय का? का तर इकडं पंकजाताईंचा पेस हे धनंजय मुंडे पूर्ण करतील, कारण ते भाजपासोबत त्यांची आता युती आहे त्यांच्या पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेसची, म्हणून पंकजाताई मुंडे यांना केंद्रीय नेतृत्वाला जबाबदारी दिली आहे का? पण पंकजाताई मुंडे यांची काल सचिवपदी नियुक्ती झाली त्यानंतर पंकजाताई मुंडे यांनी कुठलंही राजकीय मीडियाला स्टेटमेंट दिलेलं नाही। त्यांची काय प्रतिक्रिया येते ही आपल्याला बघावं लागेल। पण पंकजाताई मुंडे यांनी जेव्हा अजित पवार गट हे सत्तेत सहभागी झाला तेव्हा पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की त्या 3 महिने राजकारणापासून दूर राहत आहेत, म्हणजे त्या 3 महिन्याच्या सुट्टीवर गेलेले आहेत। त्यांचा वाढदिवस देखील तिकडल्या सुट्टीमध्ये झाला, कार्यकर्त्यांनी तो साजरा केला। पण पंकजाताई मुंडे यांचं पुनर्वसन हे भाजपाचं केंद्रीय नेतृत्व कुठं करतं? कारण जे भाजपात 2024ची लोकसभेची निवडणूक समोर ठेवून येणारा काळ त्यानुसार पक्ष बांधणी चालू आहे आणि त्या बांधणीनुसार जे भाजपामध्ये जे नाराज नेत्यांची जी फळी आहे त्याची कुठंतरी नाराजी दूर करण्याचं काम हे JP नड्डा यांच्या टीममध्ये पंकजाताई मुंडे, विजय रहाटकर आणि विनोद तावडे यांची नियुक्ती करून कुठंतरी केंद्रीय भाजपाच्या नेतृत्वानं अशी एक भूमिका साधलेली आहे की जे नाराज नेते त्यांची नाराजी दूर करणं। पण येणारा काळ सांगेल की पंकजाताई मुंडे ह्या नेमक्या कुठल्या राजकारणात रमतात। धन्यवाद।